म्हातारांना भल्या भल्याला एकटं पाडलं त्याचं काय घेऊन बसता, असा सवाल शहाजीबापू पाटील यांनी केलेला आहे. वसंतदादासारख्या माणसाचं सरकार पवारांनी पाडलं, वसंतदादासोबत केलेली गद्दारी नव्हती का, असा सवाल शरद पवार यांना शहाजीबापू पाटील यांनी केलाय. तर झाडी डोंगरवाल्यांना वसंतदादांबद्दल जास्त माहिती आहे का, असा सवाल रोहित पवारांनी केलाय. परत हळूच म्हणत आहे जरा तुतारीच करतो काय रे नाही म्हाताऱ्याला एकट्या सोड. अरे म्हाताऱ्यानं भल्यावाल्याला एकट्याला सोडलं आणि या म्हाताऱ्याचं शरद पासून काय घेऊन बसलाय तू. वसंतदादासारख्या माणसाला विठ्ठल सुद्धा जसा विटेवर शोभावा असं राजकारणात शोभणारं नेतृत्व असलेलं वसंतदादाचं एका दणक्यात खाली काढलं मुख्यमंत्री पद, स्वतः शपथ घेऊन शरद पवार केलं, ही काही गद्दारी नाही तर का? तुमचा सन्मान आता राष्ट्रपती त्या मुर्मूदेवी देवी आमच्या आहेत त्यांच्यातनं करू द्या जाऊन तिथे. सांगोल्याचे जे झाडीवाले डोंगरावाले जे आमदार आहेत त्यांना वसंतदादा आणि त्यावेळेस काय घडलं हे जास्त माहिती की शालिनीताईंना जास्त माहिती? शालिनीताईंनी त्याच्याबद्दल बोललं असेल तर हे जे सांगोल्याचे आमदार आहेत त्यांनी परत एकदा गुवाहाटीमध्ये जावं, कारण की ते परत एकदा तिथले आमदार होत नाही, लोकांनी त्यांना आता नाकारलेला.